मित्रांनो, ही आहे शेपूची भाजी। या शेपूच्या भाजीला एक विशिष्ट असा वास असतो आणि म्हणूनच ही भाजी बऱ्याच जणांना खावीशी वाटत नाही। मात्र मित्रांनो, ही भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे। ही भाजी खाल्ल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात हे आज आपण जाणून घेणार आहोत। चला तर व्हिडिओ सुरू करूया। मित्रांनो, पहिली गोष्ट, शेपूच्या भाजीमध्ये फ्लेवोनॉइड्स आणि बी कॉम्प्लेक्स हे घटक असतात की जे आपल्याला शांत झोप येण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि म्हणून ज्यांना रात्री झोप येत नाही, निद्रा नाशाची समस्या आहे, अशा लोकांनी ही भाजी आवर्जून खा। कारण मित्रांनो, यातील फ्लेवोनॉइड्स आणि बी कॉम्प्लेक्सचे घटक आपल्या मेंदूला आणि आपल्या एकूणच शरीराला शांत राहण्यासाठी, शांत झोप येण्यासाठी मदत करत असतात। तर मित्रांनो, हा होता पहिला फायदा। दुसरी गोष्ट, ज्या स्त्रियांना स्त्रियांसंबंधीच्या समस्या खूप जास्त आहेत, आता हे पहा कसं होतं की स्त्रियांच्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स जर झालं, म्हणजेच हार्मोन्सचं संतुलन जर नियंत्रित राहिलं नाही, तर मित्रांनो या समस्या निर्माण होतात। जर स्त्रियांनी ही भाजी अगदी आवर्जून खाल्ली, आठवड्यातून किमान एक वेळा तरी खाल्ली, तर त्यांच्या सर्व प्रकारच्या हार्मोनल इम्बॅलन्सच्या समस्या संपुष्टात येतात। मित्रांनो, तसंच स्त्रियांची पुनरुत्पादन क्षमता सुधारण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप मदत करते। तर हा होता दुसरा मोठा फायदा। तिसरा फायदा आहे शुगरच्या पेशंटना, ज्यांना डायबिटीस आहे, मधुमेह आहे। मित्रांनो, ही जी शेपूची भाजी आहे, ही शेपूची भाजी खाल्ल्याने आपल्या रक्तातील साखरेचं जे प्रमाण आहे ते कंट्रोलमध्ये राहतं। साखर जास्तही वाढत नाही आणि ती कमीही होत नाही आणि म्हणून इन्सुलिनच्या निर्मितीचं कार्य सुधारलं जातं आणि म्हणूनच मधुमेहीच्या रुग्णांनी ही भाजी नियमितपणे खायला हवी। मित्रांनो, पुढचा जो फायदा आहे तो आपल्या पोटासंबंधी आहे। ज्यांना पचनाचे विकार आहेत, म्हणजेच अपचन होतं, खाल्लेलं पचत नाही, मित्रांनो ही शेपूची भाजी जी आहे ना, ही रेचक आहे, पचायला हलकी आहे आणि त्यामुळेच जेव्हा आपण ही भाजी खातो तेव्हा आपल्या पचनक्रियेचा मार्ग मोकळा होतो, स्वच्छ होतो। मित्रांनो, आपल्या पचन मार्गातला जो बाहेरचा स्तर आहे तो स्वच्छ आणि सुरक्षित जर राहायचा असेल तर तुम्ही शेपूच्या बियांचा वापर हा नक्की करा। तसंच ज्यांना छातीमध्ये जळजळ होतं, अपचन होतं आणि मग छातीमध्ये जळजळ होऊ लागतं, अशांनी सुद्धा शेपूची भाजी नक्की खायला हवी। तर मित्रांनो, हा होता पचनासंबंधीचा शेपूच्या भाजीचा फायदा। पुढची गोष्ट आहे संसर्ग। बऱ्याच जणांना बॅक्टेरियाज असतात, हवेमध्ये असतात, मातीमध्ये असतात, त्यांच्यापासून आजारी पडतात वारंवार। लक्षात घ्या, या शेपूच्या भाजीमध्ये पॉलीॲसिटिलिन्स नावाचा घटक आहे की जो अँटीबॅक्टेरियल आणि दाहशामक आहे। म्हणजे काय, तर आपल्या शरीरात हानिकारक मायक्रोब्सची वाढ रोखण्यास ही भाजी मदत करते आणि याबरोबरच मित्रांनो या भाजीमध्ये फ्री रॅडिकल्ससुद्धा आहेत आणि म्हणून जर तुम्हाला चिरतरुण दिसायचं असेल, तुमचं वाढतं वय कमी करायचं असेल, तर आपण ही भाजी नक्की खा। मित्रांनो, या भाजीचा अजून एक फायदा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो, तो म्हणजे आपल्या हृदयाचं कार्य सुधारण्यासाठी। आपली आजची जी लाईफस्टाईल बनलेली आहे त्यामध्ये आपल्या शरीरात कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढतं। आता हे जे कोलेस्टेरॉल आहे हे दोन प्रकारचं असतं, एक चांगलं कोलेस्टेरॉल आणि एक वाईट कोलेस्टेरॉल, म्हणजे बॅड कोलेस्टेरॉल। तर मित्रांनो, ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीरातलं बॅड कोलेस्टेरॉल हे ऑटोमॅटिकली कमी होतं आणि गुड कोलेस्टेरॉल जे आहे, हेल्दी कोलेस्टेरॉल, त्याचं प्रमाण वाढतं। परिणामी आपलं हृदय हे स्वस्थ राहतं, निरोगी राहतं, आपल्या हृदयाचं कार्य सुधारतं। तसंच मित्रांनो, ब्लड शुगरसुद्धा यामुळे वाढत नाही। तर मित्रांनो, अशा प्रकारे हे 6-7 फायदे आपल्याला या शेपूच्या भाजीपासून मिळत असतात। या व्यतिरिक्त सुद्धा अजूनही अनेक फायदे आहेत आणि म्हणूनच आपण शेपूच्या भाजीचं सेवन हे नक्की करायला हवं।